तर मित्रांनो, अजून एक मावळे भेटलेत आपल्याला, तर त्यांच्याकडून जाणून घ्या. नाव काय तुमचं दादा? माऊली मोहोळ. गडाचंच काम करतो, गडपालाचं. हां हां. तर आमची एक संस्था आहे शिवदुर्ग संवर्धन म्हणून. तर ती जवळजवळ 5 गडांचं मेंटेनन्सचं काम बघते. अच्छा. तर शनिवार रविवारी आमचं म्हणजे फिक्स किंवा जे येणारे पर्यटक हा, आहे हे कुठल्याही बुरजावून किंवा कुठल्याही याच्यात गैरप्रकार किंवा कुठला ऍक्सिडेंट वगैरे घडू नये म्हणून एक सुरक्षेसाठी आम्ही दोन्ही मावळे काम करतो गडावर. अच्छा, म्हणजे पण तुमचं हे रुटीन काम झालं. तुमच्या अपेक्षा काय आहेत? म्हणजे जे लोक येतात किल्ल्यावरती फिरण्यासाठी, किल्ला बघण्यासाठी, तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे लोकांनी आल्यानंतर किंवा कुठं बॉटल प्लास्टिक किंवा कचरा वगैरे किंवा कुठलंही गैरकाम कुणीही करू नये ही अपेक्षा आहे आमची. बाकी काहीच म्हणणं नाही. व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे हीच अपेक्षा आहे आमच्या. बाकी काही नाही. अतिशय मनातल्या भावना बोलतायत तुम्ही. धन्यवाद आम्हाला थोडा माहिती दिल्याबद्दल.